2 मिनिटासाठी थांबलो आम्ही. जरासं मोकळं होतो का बघायचंय तुम्हाला? बघायचंय सिरीज का गाणं सुने का? गाडी चांगली आहे पण 2 चुक्या बसेल. काय मला घातलंच नाही ना घालतो ना. गाणं ओडिसी संबटा अन्ना पोडा इकडचे नाड रे म्हणजे फकिंग बट गणपती बाप्पा मोरया. यो गाईस आम्ही चालले आता. रात्रीचे टायमिंग आहे. पगार झालाय आज. काल बँका बंद होत्या म्हणून आज पगार झाला. सगळ्यांचे कलील आहेत आज सगळ्यांना. आम्हाला फिरायला जायचे. फिरायला पण अशा जागी नाही गरिबांच्या जागी. हा आमिरांच्या जागी आमिर अंबानी बसतो तिथं जाणार आहे आम्ही. अंबानी कधी आला? अंबानी मेरे जेऊ बिऊ रात्रीचं गार्डन ते जेऊ वगैरे तसंच निघू परत रिटर्न येऊ. सकाळी परत कामाला जायचं. इथंच झोपायचंय आणि इथंच हेच काम आहे आमचं. आणि दिसत इथूनच नसेल चाललोय तुम्हाला. आम्ही बाहेर. इथूनच बाहेर चाललोय आम्ही. तुम्हाला आमच्या कामावरचा व्हिडिओ दिसला असता पण ते या चॅनलवर पहिला व्हिडिओ तोच पडला होता आणि तोच पहिला व्हिडिओ आम्हाला डिलीट मारायला लावला. बरं झालं ते आम्ही काढलं पण हा. कारण की खूप गोष्टी वाईट झाल्या असत्या आणि त्या कंपनीसाठी घातक होतं ते. त्याच्यामुळं आम्ही पण सहकार्य केले की बाबा चला डिलीट मारू. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत ऑफ मंडळांच्या सहमतीने सहकार्याने आणि सगळ्यांच्या भावकी बंधाने आम्ही सगळं मॅटर म्हणतात. पंचायतमध्ये भाषा कोणती वापरतात? सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही तंटामुक्त गाव केलेलं आहे. गोविंद सर गोविंद सर जॅकेट बिकेट फुल बेंच जिमचं आहे का जॅकेट? जिमचं नाही. छोटी जिम समजले का? काला झरच रहमान डकैत के दी हुई मौत बड़ी रहमान डकैत हमजा. मी माझी गाडी घेतो. 3 गाड्या घ्यायच्या. पातळ 3 बसा बाकी. हा 1 2 आणि रितेश 3. तुझ्या गाडीवर तू आणि चेतन. बरोबर ना? यस ब्रो ऑलवेज ट्रू. यू आर ऑलवेज ट्रू. गाडी इथे आहे सर तुमची गाडी. बाबो हमजा अली. डार्केस्ट अंधेरा. अंधेरा तुझ्या यायची त्याच्या गाडीवर जा. होय रितेश सर. ओ भाई ड्रेसिंग बिसिंग मारली. बुट बिट नवीन. हा काय काय गरीबाचा नाईट पॅन्ट. तिथं काय क्रॉक्स गरीब क्रॉक्स एक ब्लॅक टी शर्ट. बाहेर ज्याची त्याची गाडी ज्याच्या त्याच्या हाताने सेफ चालवा. गाडीला काय झालं तर एमटी कोण 2 स्प्लेंडर या माया. सॉरी सर. घाम कामाचा घाम दिसला ग. काम है छपरी. तर मित्रांनो जातील ना गाडीचे. भाई गाडीवर कधी नाही ते बसलो तर भाई एवढी गुरमी दाखवतो ना. गाडीचे शॉकअप जातील. हे नको रे नको. गाडीचे शॉकअप जातील टायर जातील हे ते. भाई ठीक आहे गाडी येईन आमच्याकडे बी कधी ना कधी. एवढं काय भाऊ डिझायर घेऊन बाहेर गेला एवढं काय. सॉरी गणपती बाप्पा मोरया. काट झालाय. थोडी माग आली डायरेक्ट दोन हात पाठी मागं काय देतोय. आता सोडून गाडी चालवते. अजून एक काढ झाला गाडीतल्या पेट्रोल. आमच्या नाही उभ्या आयुष्यात सोबतच्या मुलाची गाडी वाजती काय अशी. नायरा कंपनी गाडी तशी चुकते. आता मी काय करू? गिअर कसं टाकतात ते नाही माहिती. आपल्याला 3 ट्रिपलीला ढकलीत गाडी आणली चेतन गजबी सरांनी. इथं भांडणं चालू आहे. हा गाडी चालवणार की हात गाडी चालवणार. ह्याची गाडी आहे हा चालवतोय पण गाडी आपण टीव्ही असल्यामुळे बुरबुर करतोय. याची गांड जळतीये. ना एवढं इथं गाडी बंद पडते. अशी गाडी करतोय बघा. लायसन तुझ्या नावानं. भांडण तुम्ही काय करून राहिले? पण मी कुठं करतोय हा आणि तो करतोय. मग मला कशाला आवडतो भांडणामध्ये? पेट्रोल भरायचंय का? हा फुकट मध्ये गाडी चालली आहे का? बोला का नाही. हा मी मारतोय नाही. मी मुद्दाम हे किक नाही मारताय. गाडी बघा कशी आहे. पोरग बघा कसं आहे. गाडीतलं पेट्रोल संपलं. घड्याळ बघा कसं आहे. जॅकेट बघा कसं आहे. थोपाड बघा कसं आहे. एकदम सेक्सी आहे. हा झाली मामा बोलते सबको खोलते. टेंशन हो गया था गाइस कॉफी पी लो चाय पी लो. ते कोणतं तरी व्हिडिओ होता ना ते लेडीजचं. क्योंकि शेकणी भाई काय त्या स्मार्ट दिसतोय बस. डायरेक्ट हिरो बिरो. त्याच्याकडे बघ ना. त्याच्याकडे मला घातलंच नाही ना.
ओडिसी संबटा मला एक समजत नाही. लेट्स गो नाउ एव्हरीथिंग इज सनग्लासेस रात्रीचं कोण घालतं? मी चला गणपती मी बाप्पा घालतो, मी. पुन्हा एकदा गणपती बाप्पा मोर्या. मोरया. सबको खोलते ना मेरी जान. आम्ही 100% त्यांना निवडून आणलं असतं. पण आता काय ते बिचारी मुसीला गेले. दुसऱ्या स्टोरला गेले नाही, दुसऱ्या स्टोरला गेले. चल सर, एवढा आम्हाला रोड माहित नाही, पण आम्ही मॅप टाकून चाललोय. रात्री मी गाडी टाकले त्याच्यावर 2 जण बसले. तुम्हाला गाडी दाखवतो काय म्हणते गाडी स्प्लेंडर सगळ्यात जणांना गाडी टाकली पण 2 चिट्ट्या बसतील. उलटी पकड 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 आईचा उली का तुझ्या वड्या अरे नो बघलं की आता मन शांत होतं ना. डायरेक्ट एवढा हलवतो काही शाट गाना सुनेगा फिर इसका गाना सुनेगा. पुरा ठेला लाल आहे. तो लेफ्ट नव्हता राईट पडत नुसते गाणेच म्हणताय, काही तर जोकी मारा ना. आठवलं मला. काय 2 मिनिटासाठी थांबलोय आम्ही. जरासं मोकळं होतो का बघायचंय तुम्हाला? बघायचंय. यो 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 गिरीश का गाना सुनेगा. बॉनफायर पोहोचलो आम्ही बॉनफायरला. न्यू ड्रायव्हर आहे, प्रॉब्लेम आहे जरा. न्यू ड्रायव्हर एवढं चलो कोणी इकून भाई एवढं मस्त आहे ना. अच्छा ना, आम्ही यायचा खूप प्रयत्न केला हो लवकर. कुठं जायचं? ठीक. हा ठीक. काय वाई आम्ही आलतो लवकर पण दोघं हरवले. आता डायरेक्ट तिथं जाऊ आपण. डायरेक्ट जाऊ, जेवण बिवण करू. खूप वेळ झाला जेवण नाही. हाकलून दे ना आपल्याला. तर मित्रांनो, आणि इथं फुल एन्जॉय तर झालेला आहे तो. पण असं मुवमेंट्स नाही गेले पाहिजे. मुवमेंट हा हे दाखव घ्यायचे अशा लोकांमुळे ना. अशा लोकांमुळे ना एन्जॉय खराब होतो. खरंच खराब होतो गोविंदाला. खरंच खराब होतो. जीव म्हणलं तर भाई इथं फोटो शूट चालू आहे, सगळं वेगळं फोटोशूट चालू आहे. कॅमेरामॅन कुठे आहे? उत्तर येत आहे ना कॅमेरामॅन तो ना. ते हालते, हे बघ. मला नाही सांगितलं. होय अरे तू काय नव्हतं आपल्याला काय आपली 4 व्हीलर काढ रे. हे काय 4 चाक आहेत ना, स्प्लेंडरचे 2 आणि यामाचे 2. आता जायचं 2 व्हीलरवर आम्हाला परत घरी. आता फाटणार आहे कशी. आता तू चलव जाताना गाडी. भाई तुला गाडी चालवायची होती ना, तू चलव. अरे तू चलव, तुला जाताना गाडी चालवायची होती. जॉगिंग करतोय फिटनेस एवढा ध्यान दिला असता तर डेअरी बाहेर आली नसती. पर्सनल नाही. जर कधी फिरायचं जरी मन झालं ना, स्वर्ग आहे स्वर्ग. भाई तुला म्हणलं होतं ना, आला तर ना इथे स्वर्ग दिसन तुला. आला शिवा कसे देते तू? सज्जन पोरे आपल्या भाई ग्रुप मध्ये ना शिवा चालल्या नाही पाहिजे. शिवा कसे देतो आहे वाडा. लवड्या शिवा देतोय तू परत. शिव्या द्यायच्या नाही.
खोट बोलायचं नाही, करायची नाही. पेट्रोल गाडीत पेट्रोल काय अंबानीचा बादशाह आहे ना. टूट पडो अरे एवढं किती स्पेस आहे तुमच्या मोबाईल मध्ये सर? तुम्ही कंटिन्यू ब्लॉग म्हणत असता माकामधून. खूप पेस येता येतात भले मोठे व्हिडिओ डिलीट मारलेले मी किंवा झालेले डिलीट मारून टाकतो. जर आपल्याला पाहिजे तर युट्यूबवर आहे, इंस्टाग्रामवर आहे, तिथून डाउनलोड करायचे किंवा बघायचे. व्हिडिओ हा पोहे मस्त बनलेले आहे. नंबर एक. अरे इथं थांबून खा. जाऊ दे आता उष्ण काढू झाला ना. पुढे जाईपर्यंत आय वॉज व्हेरी मच टायर्ड अँड फकिंग हेल्ड. But when I reached bonfire with these special guys, I felt so happy. My tiredness has been gone. So love you guys. These are the memories which will not be repeated. It will be created again. Fuck.